मी जरा कामात आहे तेव्हा बाळाकडे जरा नीट ध्यान ठेवा. अहो बाळाकडे जरा नीट ध्यान ठेवा. होय होय होय, तू काही काळजी करू नको, माझं नीट ध्यान आहे बाळाला. काळजी करू नको, काळजी करू नको असं म्हणताय, पण कामात नामात एवढं तंगून जाल की बाळाकडे बी लक्ष लागायचं नाही तुमचं. अगं तू निवांत काम कर, माझं नीट ध्यान आहे बाळाकडे. विठ्ठल विठ्ठल बाबा